नौदल दिनाचा हा जो कार्यक्रम आहे त्या नौदल दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देशाचे पंतप्रधान या ठिकाणी येत असतील तर ते स्वागत आहेच. पण नौदलाचं मी खास करून मनापासून आभार मानेन की त्यांनी ह्या नौदल दिन साजरा करण्यासाठी सिंधुदुर्ग किल्ल्याची निवड केली, मालवण नगरीची निवड केली. त्याबद्दल मी नौदलाच्या अधिकाऱ्यांचं मनापासून आभार व्यक्त करेन. पंतप्रधानांचं स्वागत करत असतानाच पंतप्रधानांच्या दौऱ्याचं निमित्त साधून ज्या पद्धतीने वेगवेगळ्या विकास कामं करण्याच्या अनुषंगाने जी पैशाची उधळपट्टी केली जाते हे सुद्धा योग्य नाही आहे. पंतप्रधानांच्या निदर्शनास मी नक्कीच आणू. नुकत्याच ज्या 3 हेलिपॅडचे जे टेंडर निघालेले आहेत, एकेका हेलिपॅडला 92 लाख रुपये, 78 लाख रुपये अशा पद्धतीने खर्च हेलिपॅडला येतो आहे, हे मी प्रथमच ऐकतो आहे. आनंद तर आहेच की नौदलाचा तर मला खूप अभिमान आहे की त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्याची निवड केली. त्यामुळे पंतप्रधान त्या निमित्ताने येत असेल, आनंद आहेच. अशी काही गरज नाही, पंतप्रधान आहेत ते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.